नमस्ते सर्वांना. जर तुम्हाला आमच्या होमस्टेमध्ये यायचं आहे आणि होमस्टेमध्ये राहायचं आहे तर मी तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर देतो. एकदम लक्षपूर्वक ऐका आणि एकदम फास्ट बोलणार. जर बरोबर ऐकला तर नंबर नोट डाऊन करू शकता. 8657351426. तर तुम्ही नंबर ऐकला असेल तर काही गडबड करू नका आणि व्हिडिओ पॉज करून पण ऐकू नका, कारण व्हिडिओच्या शेवटला आणि व्हिडिओच्या मध्येसुद्धा मी व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. हा व्हॉट्सॲप नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुकिंग करू शकता. हा फक्त शुभांगीर टेरेस विलाच्या बुकिंगसाठीच हा नंबर आम्ही व्हॉट्सॲपचा केलेला आहे. ह्याच्या सध्यापुरती कॉलिंग अलाउड नाही केलेली आहे. व्हॉट्सॲप मेसेजेस तुम्ही करू शकता. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवू की टेरेस विला आम्ही कसं सजवलेलं आहे आणि कितपत सजलेलं आहे आणि कितपत रेडी झालेलं आहे. उपरचे दोन्ही रूम्स अवेलेबल आहेत बुकिंगसाठी. रेटचं ऑलमोस्ट मी सर्व डिस्क्लोज केले होते. ते मी परत रूम जेव्हा दाखवेल त्याच्या खाली मी सर्व मेन्शन करेल. तर तुम्ही आता पूर्ण व्लॉग बघा आणि नंबर सर्व पुढे दिलेला आहे. बुकिंग स्टार्ट आहे, तुम्ही बुकिंग करू शकता. 86573. हे काय लगेच व्हॉट्सअपचा मेसेजेस पण यायला लागले. पण मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, आपण मीटअपमध्ये भेटून आपण सर्व नंबर शेअर करून आपण बोलूया. पण ह्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही फक्त बुकिंगसाठी वापरा आणि बाकी इतर मेसेजेस गुड नाईट, गुड मॉर्निंग असं भरू नका. कारण जेव्हा जेव्हा एक गुड मॉर्निंग येतं तेव्हा चांगलं वाटतं, पण जेव्हा 100 गुड मॉर्निंग येतात ना तेव्हा तो मॉर्निंग गुड नाही राहत कधी. ठीक आहे. फक्त तुम्ही आणि तुम्हाला फ्युचरमध्ये पण आपलं काही डिस्कशनसाठी वेगळे नंबर रिलीज करू. ह्या नंबरला फक्त शुभांगीर टेरेस विलाला बुकिंग करण्यासाठी हा नंबर राहू द्या. आणि हा नंबर मी वेगळाच ठेवणार. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे कॉल उचलले जाणार नाही. तर तुम्ही बोलाल मग कॉल उचलत नाही, हा फक्त व्हॉट्सॲप मेसेजेससाठी नंबर दिलेला आहे. नंबर आहे 8657357426. म्हणजे लक्षात ठेवायला खूप इझी आहे. 8657357426. बरोबर बोललो ना? हो. असं मला लक्षात आहे, पण तुम्हाला कोणत्या परत काही चुकी न झाली पाहिजे. 8657357426. तुम्ही हा नंबर शुभांगीर टेरेस विला या नंबरने सेव्ह करू शकता. आणि जर कोणाला बुकिंग करायची असेल तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि सर्वांना तर तुम्ही हा नंबर शेअर करू शकता. चला आता बोलता बोलता तुम्हाला आमचे तिन्ही मेंबर दिसतील बघा. आहे का एक मेंबर बघा आपल्या मोबाईलवरती आपलाच व्हिडिओ बघत आहे. रिस्पॉन्स सांगतो. जे दोन आपले आले होते फर्स्ट कस्टमर, जेव्हा त्यांनी एंट्री केलं त्यांना मी पिक करायला मिस गेलो आणि ड्रॉप करायला. पण मी तुम्हाला एक ॲश्युरिटी देतो, नॉट कन्फर्म. जर मला जमलं तर आय विल कम टू पिक यू अप. म्हणजे मी तुम्हाला पिकअप करेल आणि जमलं तर ड्रॉपसुद्धा करेल मी. कारण मलाही वाटतं की आपल्याकडे जे माणसं येतात, बरोबर ना मम्मी, बरोबर, ते व्यवस्थित आले पाहिजे, विदाऊट टेन्शन आलं पाहिजे. ड्रायव्हिंगनी 6 to 7 मिनिट्सनी रत्नागिरी रेल्वे स्टेशन इकडे पोचाल. आणि तुम्ही खरं सांगतो शॉर्टकट रस्ता सुद्धा आहे. वॉकिंग पण 10 मिनिट्समध्ये होते. पण तुम्ही गाडीनेच या. रिक्षाने आला तर 150 रुपये 200 रुपये घेतात. मला जमलं तर मी तुमच्यासाठी पिकअप अँड ड्रॉपसाठी येईल. ते झालं. आणि त्यांचा रिस्पॉन्स सांगतो. त्यांना जेव्हा पिकअप केलं मी, बसले व्यवस्थित आपल्या कारमध्ये आले. जेव्हा आपलं घर आपल्याला समोरून राईट साईडने दिसतो बघ काजल, कसा दिसतो व्यवस्थित, तसे मी ना याच्या मिररमध्ये बघतच होतो. फेशियल एक्सप्रेशन असे हे बा असं मी बोललो झालं समाधान. असं काय बोललो नाही मी. म्हणजे माझ्या मनाला समाधान वाटलं की एक फर्स्ट इम्प्रेशन जो पडला ना पॉझिटिव्ह पडला. तर मी काय केलं होतं माहिती का, मी माझ्या व्हॉट्सअपच्या स्टेटसवर आणि इंस्टाग्रामच्या पेजवरती मी ऑलरेडी टाकलं होतं की असं आहे बुकिंगसाठी 500 रूम. तर फ्रेंड सर्कलमध्ये आपण सरळ सांगू शकतो ना की बाबा पुढचं फुल रेडी नाही पण 500 रूम तरी रेडी आहेत ना. तर तशी बुकिंग झाली ती. आणि त्यानंतर ते आले, गेट उघडला, मग त्यांना मी वरती नेलं. फक्त स्टेप्स असं आपण बघा वरती चढतो, मग पाठी जातो आणि जेव्हा टर्न मारून पाठी बघायची वेळ येते परत त्यांचे एक्सप्रेशन असं
मग न ते माणसं जरा असे म्हणजे मोर दॅन 45 होते ते दोघं जण. म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो शॉर्टमध्ये त्यांच्या एक्सपिरियन्सनी, यंगर जनरेशन, मिडल जनरेशन तर एन्जॉय करेलच, त्यांना तर काय फिरणार स्टे करणार. पण मला असं वाटतं त्या दोघांना बघून, त्यांचा रिस्पॉन्स बघून, मग मी बरोबर ना, की मला असं वाटतं की जे आपले ओल्ड नाही म्हणू शकत, सिनियर सिटीजन पण एव्हरग्रीन लोक, सिनियर सिटीजन एव्हरग्रीन लोकांसाठी किंवा आपल्या फॅमिली एव्हरग्रीन फॅमिली मेंबरसाठी हा वन ऑफ द बेस्ट प्लेस असू शकतो. कारण इकडचे जे लोकेशन आहे, चला त्यांचाच एक्सपिरियन्स सांगतो मग तुम्हाला समजेल. व्हिडिओ थोडासा बोलण्यात जाईल लास्टचा, पण तुम्ही ऐका. ते म्हणले की, आणि नॉन महाराष्ट्रीयन होते ते, मी तुम्हाला तेही सांगतो, वाह बेटा क्या बनाया है, मानना पडेगा तुझे. म्हणजे असं आल्या ते व्यक्ती एक आपले बोलले, बहुत अच्छा है. मैंने बोला आप पहले बैठिए तो सही. फिर मग ते आले. मग मी त्यांना, बघा थंडी होती म्हणून आपले माणसं समजून मी काय केलं, मी त्यांना पहिलं गरम पाणी आणून दिलं. हा, कोणत्या आता माहित नाही बोलत नाही, पण मी दिलं गरम पाणी आणून, तांब्या भरून दिलं, 2 पाणी दिलं, बसा बोललो. मग त्यांना चहा प्रोव्हाइड केली. आता ते काय, आता तुम्हाला एक सांगतो, इकडे काय थाली आणि ते सर्व काय आयुर्वेदिक थाली घ्यायला आलेले नव्हते. की सकाळी ते लोक धन्या जिऱ्याचं पाणी प्यायला नाही आले माझ्याकडनं, ते चाय प्यायला, त्यांना चाय आवडणार. मग मी त्यांना ना पहिल्यांदा ना मला असं वाटलं की आपण त्यांना चाय देऊया. मम्मीला आणि काजलला बोलू. मग आम्ही काय केलं, आम्ही स्पेशल विकत चायचा मसाला आणला की तुम्हाला खास वाटायला. पण त्यांनी ना नेक्स्ट डेला काय बोलले माहिती का, वो आम्ही बोललो पण नाही त्यांना चायचा मसाला टाकला. ते बोलले वो चाय का मसाला मत डालो, चाय ना हमें सिर्फ अदरक वाली दो, वो नॉर्मल वाली ही पीने में मजा आती है. तो संध्याकाळी ऍक्च्युअली त्यांना आल्याची चाय दिलेली. हा, मग त्यांना नेक्स्ट डे पण आल्याची, हा मग बघा, म्हणजे मसाला चाय न घेता, ऍडव्हान्स वाली नाही घेता, नॉर्मल चाय आवडली. आणि ते तुम्हाला अजून एक सांगतो, अशी सर्व्हिस जर पॉसिबल झाली तर देईल मी. ते बोलले हमें चाय की आदत है ऐसा पिला. आता आपल्या घरी बनली तर दुसरी टाइम पण दिली, पण ते 2 days राहिलेच. म्हणजे 3rd मॉर्निंगला गेले ते, 2 nights. हा, 2nd डेला ना मी त्यांना ऑलमोस्ट 4 वेळा चाय दिली. जी आपण 1 टाइम चाय आणि नाश्ता ठेवला होता ना, तर 4 टाइम मी कॉम्प्लिमेंटरी दिली. तसं आपले फर्स्ट कस्टमरच होते. हा, आणि थंड बाहेर, बरोबर. तर ते तसं केलं आम्ही. त्यासोबतच ते झालं, त्यांचा रिस्पॉन्स, ते आले, बसले. आणि ना सर्व तुम्हाला सांगू, रूम दाखवलं त्यांना, पाठचा रूमही सुद्धा त्यांना आवडला. बेड्स पण 2 दिले होते व्यवस्थित, ते सुद्धा आवडले. आणि त्यांना विचारलं पण जायच्या अगोदर, ॲट द नाईटला, दुसऱ्या दिवशी पण, जे तुम्ही बेडवर झोपता आहे, हे बघा, हे बेड पण मी पहिल्यांदा आणलेत, बरोबर. आणि हे काय आपले नॉर्मल बेड्स नाही की लाकडेचे, आणि ज्याच्यावर की ऑलमोस्ट माहिती पडतं की व्यवस्थित, हे आपले फोल्डेबल बेड्स आहे. मी बोललो खरं सांगा की हे बेड्स तुम्हाला कसे वाटले, कम्फर्टेबल आहेत का, की ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम वाटतं किंवा झोपायला गादी व्यवस्थित नाही वाटत. ते बोलले कुछ नहीं बेटा, एकदम बरोबर है, जैसे अपना नॉर्मल बेड्स कैसे होता है वैसे ही लग रहा है. और नंतर मी विचारलं, ये जो आप ये रूम में देख रहे हो और कुछ इस चीज़ में ज़रूरत है क्या. तुम्हाला एक सांगतो, सध्यापुरती मी त्यावेळी कर्टन्स नाही लावले होते. तर 3rd डेला ते म्हणले की सुबह सुबह कैसा धूप आती है तो कर्टन्स लगाने की जरूरत है. मैं बोला हाँ वो लगाना बाकी था. आणि मी यायच्या अगोदर सर्व दाखवलं होतं की कंडिशन आता सध्या कशी आहे. आता तर बघितलं तुम्ही, कर्टन्स सुद्धा लावलेले आहेत. ते एक इम्प्रूव्हमेंट. बाकी मी त्यांना विचारलं, जो गिझर का पाणी है वो अच्छे से आ रहा है ना. हा, गिझर. आणि अजून एक, टॉयलेट बाथरूम पण कधीच यूज नाही झालेले आहेत वरचे. ते आम्हाला माहिती पण नाही की फ्लश व्यवस्थित होतोय का, किंवा गिझरचं पाणी मिक्स होतोय का, आणि शॉवर बरोबर आहे का. त्यांनी दोन्हीमध्ये यूज केलं. आता ते आले होते म्हणून मी त्यांना दोन्ही यूज करायला दिले, बरोबर ना. तर आम्हाला माहिती पडलं की दोन्ही व्यवस्थित आहेत. तेव्हापर्यंत तर ते स्लायडिंग पण नव्हते, कसले फ्रंटचे पण काच नव्हते आणि बाथरूमचे काच नव्हते, तर तेही आता बसलेले आहेत. गिझरही व्यवस्थित चालतो आहे. हा, आणि ते आंघोळ करून बाहेर आले, वा वा क्या फ्रेश लग रहा है, क्या नॅचरल एन्व्हायरमेंट. पहिल्याच दिवशी हा, आंघोळ करून जेव्हा बाहेर आलेत ना, हा बाहेर आले तर खूप मस्त वाटलं. आणि बाहेर आलेत, मग त्यांना नाश्ता दिला. सुरुवात पहिल्याच दिवशी आपण पोहे आणि लिंबू असं सर्व वरती देऊन थोडं शेंगदाणे टाकलेले आणि खोबरा असा टाकलेला आणि मस्त दिलं. जर काय कमी पडत असेल तर नाश्ता आम्ही थोडासा एक्स्ट्रा दिला, असं नाही की बाबा नाही, पण त्यांना तेवढं बास झालं. ते घेतलं, खाल्ला. आणि ऑब्व्हियसली ट्रेननी आले होते, आपल्या कोकण ट्रेननी, तर येऊन खाल्लं बिल्लं आणि झोपले ना. ते डायरेक्ट लंच करायला उठले. लंच पण आमच्याकडे फिरलेच नाही, तुम्हाला सांगतो. ते रत्नागिरी फिरलेच नाही, ते दोन्ही दिवस वरतीच आराम करत राहिले. ते माणूस काय बोलले माहिती, ते आता त्यांची अजून रिटायरमेंट झाली नाही, 15 आणि एकाचे 5 years बाकी आहेत.
5-10 ईयर्स. तो ती काय म्हणले ऐसा लग रहा है कि हम लोग रिटायर्ड हो गए. इतना आराम और इतना सुकून हमें, म्हणजे असे वर्ड्स पण ते स्वतः मी बोलतोय, सेंटेन्स होता. इतना सुकून हमें कभी नहीं मिला. मी आणि ते जेव्हा पण मी त्यांना माझा नंबर दिला होता त्यांना काय वाटलं तर मला फोन करून ते मला बोलवतच होते. पण लंच टाईम, इव्हनिंग स्नॅक्स टाईम, आणि मी तुम्हाला सांगतो अजून एक मी काय केलं, त्यांना चहा पोहे तर दिले, पण त्यानंतर 15 मिनिटानंतर मी फ्रूट प्लेट घेऊन गेलो. त्या फ्रूट प्लेटमध्ये 2 ॲपल, 2 ऑरेंजेस, एक ड्रॅगन फ्रूट आणि 2 चिकू, हे मी माझ्यातर्फे कॉम्प्लिमेंटरी दिलं. की मलाही वाटतं ना आता एवढे माणसं बघून असं नाही मी म्हणजे ही सर्व्हिस डिपेंड होणार माझ्यावरती आणि सर्व गोष्टींवरती. कसं आम्ही पण तेवढे फ्री असायला पाहिजे. हा, आणि असेल तर आपण देणार, त्याच्यात पैशासाठी नाही करणार मी. तर ते मी दिलं. तर त्याच्यातले मग नंतर संध्याकाळी ते ॲपल त्यांनी खाल्ले, त्यावेळी नाही खाल्लं. मग लंच केलं, लंच पण मी तुम्हाला दाखवलं होतं. हा, अजून एक गोष्ट, लंचमध्ये मम्मी श्रीखंड होता बघ. तर काय सीन झालं, आम्ही नॉर्मलच जेवण त्यांना ठरवलं होतं. ते बोले एकदम सादा दो, ज्यादा कुछ वैरायटी दो, मत हमें नहीं होता ज्यादा खाना, एकदम जो आप लोग खाते हो वैसे नॉर्मल दो, असं बोलले ते. मग एकाने बोललं की मीठे में क्या है. तर मी बोललो मी मीठा तो आपने येताना अगोदर बोलले की हम लोग डायबिटिक पर्सन आहे, हम लोग मिठा नाही चाहिए असं आम्हाला सांगितलं होतं बुकिंगच्या अगोदर. तर बोललो ठीक आहे. मग मिठा आम्ही कायच नाही बनवलं, मग नाहीतर काहीतरी बनवलं असतं किंवा काहीतरी रेडी करून ठेवलं असतं. आता बघा आज सुद्धा मला खरवाचा फोन आला की नाही, रत्नागिरीमध्ये खरवाचा फोन आला की हा खरवस आलेला आहे तर तुम्ही घ्यायला या. तर मी आता जाऊन ना 2 किलो ठेवणार आता घेऊन. 1 किलो 500-700 रुपयाला मिळतं ओरिजिनल खरवस, फर्स्ट खरवस. तर ते म्हणले की हम लोग नाही खाते. मग पण जेवायच्या वेळी त्यांना असं वाटलं, आता बघा आता ते काय ट्रेनर म्हणजे का आयुर्वेदिकच्या घरी नाही आले, त्यांना जेव्हा मन ते फिरायला आले, जेव्हा मन होईल ते मागणार. तर ते बोलले कुछ मीठा है क्या खाने में. तर मी बोललो श्रीखंड आहे. आणि ऑब्व्हियसली त्यांनी नॉनव्हेज आणि व्हेज थाली मागवलेली, म्हणजे पहिलीच सांगितली होती, म्हणून ते मी श्रीखंड दिलं. मला माहिती आहे का कशा कॉम्बिनेशनने काय नाही खायचं, पण समोरच्या माणसाला मी फिरायला येणाऱ्याला मी रिस्ट्रिक्शन्सवर नाही ठेवू शकत ना. तरी तसं तुम्हालाही विचारू शकतो मी की बाबा असं पाहिजे का, तर तुम्ही हा म्हणाल की तुम्हालाही आणून देईल. आणि व्हेज थालीमध्ये ऑमलेट नाही झाला ते मलाही माहिती आहे, पण ते असे बोलले ते नॉनव्हेज खाणारच होते, पण व्हेज खायचं मन केलं. पण लगेच त्यांना मन आलं की जरा नॉनव्हेज जरा ऑमलेट. मीच विचारलं की ऐसा ऑमलेट बिमलेट आपको चाहिए क्या, आप खाते हो क्या. हाँ बना दो आप. म्हणून ते व्हेज थालीमध्ये ऑमलेट ऍड केलं. हे कसं कस्टमरला बघून हे सगळं त्यांचे जे डिमांड होते, जेव्हा त्यांना जे आवडायचं म्हणजे खायचं होतं ना, ते आम्ही बनवलं आणि दिलं. हा बघा, होम स्टेला करायला आणि होम फिलिंग मी ट्राय केली की द्यायची, ते सर्व दिलं. फर्स्ट नाईट गेली, नंतर त्यांना ब्लँकेट सर्व प्रोव्हाइड केले होते. हे जे ब्लँकेट्स होते पण आम्ही उघडले नव्हते, तरी आम्ही दुसरे ब्लँकेट्स होते आमच्या घरी ते दिलेले, चांगले जाडजूड. मग दुसऱ्या सकाळी गेलो, मी बोललो कैसी नींद लगी, अच्छी लगी. बोलतो एकदम बेटा मस्त, एकदम अच्छा लगा, खूप हॅप्पी, असे हॅप्पी ना. आणि तुम्हाला सांगतो पहिल्या दिवशी ना आल्या ना मी जेव्हा खाली गेलो ना, मला जरा ऐकायला आलं फोनवरती, अरे हम लोग कितना अच्छा जगह पे आए, ऐसा हम लोग ना हम लोग सब लोग वापिस आएंगे फॅमिली को लेकर. म्हणजे 2 माणसं आली होती, ते दोन्ही माणसं आपापल्या फॅमिलीला सांगत होते. आणि जेव्हा मी वरती गेलो ना संध्याकाळी दुसऱ्या दिवशीची, ते आपल्या ना फॅमिलीला व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल करून दाखवत होते. देख कितना अच्छा है, कितना मस्त लग रहा है, सब चिड़िया की आवाज आ रही है और एकदम फ्रेश लग रहा है, ऐसा लग ही नहीं रहा है की हम लोग मतलब कैसा अलग जगह पे आहे, असं ते म्हणत होते. तर मलाही खूप छान वाटलं की आपण जे मेहनत केली आहे ती प्रत्यक्ष एक प्रॅक्टिकली मला बघायला जमली की ते आवडते. त्यानंतरच मम्मी ते बोलले ना की मी त्यांना विचारलं माझ्या मर्जीने की आपको बाहेर सोने में मजा आएगा क्या ओपन में. मग मी काय केलं, एक बेड मी बाहेर लावून दिलं. तुम्हालाही असं बाहेर झोपायचं मन केलं तर मी तुमचा बेड तुम्हाला बाहेर आणून देऊ शकतो, कारण आपले कसे मुव्हेबल बेड्स आहेत. याच कॉन्सेप्ट मी मुव्हेबल बेड्स घेतले होते की आपल्या आतलाही बाहेर आपण ठेवू शकतो. ते दुपारी बाहेरच झोपले आणि मग रात्री हवेशीर, आणि मग रात्रीच्या आतमध्ये झोपले. ते झालं. आणि अजून एक सांगतो, त्यांना बाईक हवी होती तर मी आणि बोलते थोडासा ये करणार, तर मी स्वतः बोललो येलो बाईक और चले जाओ. पण मी रेंट सुद्धा त्याच्यात घेणार आहे. जसं आपण सर्वच गोष्ट नाही सोडू शकत, पण तसेही गोष्टी अवेलेबल आपण केलेली आहे
ते झालं. अजून काय आपलं होतं वेगळं, त्यांना जेवणही सुद्धा आवडलं. आणि मी विचारलं अंकल वो मतलब वो डाइजेस्ट तो हो रहा है ना, मतलब अच्छा तो लग रहा है? हाँ बेटा बहुत अच्छा है और एकदम अपना घर जैसा खाना है. ऐसा खा के कुछ प्रॉब्लेम नाही हुआ. कारण काय असतं हॉटेलचं खाल्ल्यावरती ना मम्मी ते पचत नाही मम्मी कधी कधी. बरोबर. त्यासोबत मला जेवढं जमलं तेवढं मी बघा, एक वेळ तर घरी काकडी आणि गाजर नव्हते, मी स्पेशली त्याच्यासाठी गेलो आणि त्यांना दिली. ते नॉनव्हेज लवर्स होते म्हणून मी स्पेशली जाऊन चिकन आणलं आणि त्यांना चिकन बनवून दिलं. आणि ते पण मम्मीने तुम्हाला खास बनवून दिलं. तर असं आम्ही ट्राय केलं की आम्ही नेहमीच ट्राय करणार. बघा जेव्हा एक न्यू बिझनेस असतं, एक न्यू जेव्हा असतं ना, तेव्हा त्यांचे जे ओनर असतात ना आपला जीव तोड मेहनत करतात. म्हणजे सुरुवातीच्या कस्टमरला ना आम्ही नेहमीच 100 का 200% द्यायचा ट्राय करू. तर हे सर्व सर्व्हिस आम्ही त्यांना दिली. आणि तुम्ही विचाराल की त्यांनी दाखवलं नाही. बघा सर्वांनाच नाही आवडत व्लॉगिंगमध्ये यायला आणि सर्वांनाच नाही आवडत. तुम्ही पण येणार ना तर तुम्हालाही आम्ही विचारणार की तुम्हाला आपल्या ब्लॉग्समध्ये यायला आवडेल का, तुमचा आम्ही व्हिडिओ असं शॉर्ट पूर्ण दिवस नाही पण शॉर्ट रिव्ह्यू सारखं असं घेतलं तर आवडेल का. तर आवडेल बोलला तर आपण करू. फीडबॅक घेऊ आम्ही, तर ते तुम्हाला आवडेल का जर व्हिडिओमध्ये तर दोन्ही गोष्ट, ब्लॉग आवडेल का फीडबॅक आवडेल का. तर दोन्ही नाही आवडत नाही आम्ही नाही घेऊ, आवडत असेल तर दोन्ही घेऊ. एक दोघांपैकी एक आवडत असेल तर आपण एक करू. पण कसं आपण समोरच्या पर्सनला बोलूनच आपण व्हिडिओ शूट करू शकतो. कारण आपले व्हिडिओ लॅक्स जातात. म्हणजे ऑलमोस्ट जर त्यांना फेमस त्यांना जर नाही नोन व्हायचं आहे तर त्यांना नाही काढला आम्ही ब्लॉग किंवा नाही काढला व्हिडिओ. तर हे सर्व झालं. अजून मी ओव्हरऑल सांगतो, आवडला तर ब्लॉग मध्ये येत असतील तर रेसिपी पण आम्ही बनवून घेणार. हा मम्मी बघा पाठी का बोलते. तर तुम्हाला एक शॉर्ट मध्ये सांगतो ओव्हरऑल एक्सपीरियंस. त्यांना जर मी विचारला ना की कुछ ऐसे चीज की कमी है क्या, कुछ ऐसा, तो नहीं बेटा नहीं, एकदम बराबर है. जो बोलते वो सुकून मिलना चाहिए ना वो हमें यहाँ पे मिला. जो हमें, आणि तुम्हाला खरं सांगतो ते दोन माणसं एवढे बिझी असतात ना की कुठे ना कुठे त्यांच्या कामानिमित्त फॉरेन, इथे आउटसाईड महाराष्ट्र आउटसाईड खूप फिरणं असतं आणि बिझी असतात नेहमी. त्यांना आम्हाला खूप असं चांगलं वाटलं की एक रिझननी ते लोक रत्नागिरीला आले होते. त्या रिझन थ्रू मग इकडे आम्ही स्टे पॉसिबल झाला त्यांना, की आम्ही पण बोललो ना आम्ही पण असं नवीन स्टे उघडलाय. मग ते आले इकडे त्या निमित्ताने. आणि मी मला बोललो आम्ही त्यांना असं पण बोललो अजून कोई कस्टमर आया नाही आहे. तर ते बोलले क्यों नहीं, हम लोग ही फर्स्ट कस्टमर बनते. तर आम्हाला एवढं आवडलं म्हणून ती आम्ही ऑफर टाकली ती. ते तसं तर मान्य नाही करत होते पण आम्ही सांगितलं की बाबा आम्हाला पण आवडलं सर्व हे करायला. तर असं सर्व सर्व्हिस होती. सेल्फ प्रमोशनच केली आम्ही आमच्या ह्याची. आणि तुम्ही जेव्हा याल, जर तुम्ही व्हिडिओमध्ये आवडलं तर तुमचाही आम्ही व्लॉग बनवू आणि तुमच्याकडून आम्ही दुसऱ्यांना सर्वांना मेसेज कन्वे करू. तर व्हॉट्सअप नंबर मी दिलेला आहे. सर्व मी तुम्हाला वरचं दाखवलेलं आहे. काम जर तुम्ही म्हणाल तर कितीही अपडेट गेलं तरी ते अपडेट होतच राहणार आहे. आता तुम्हाला जर सांगायचं गेलं ना तर खूप काय करण्यासारखं इकडे आणि मी खूप काय करत राहणार आहे. पण सध्यापुरती माझी जेवढी कॅपॅसिटी तेवढी मी केलेली आहे. आता ह्याच्या पुढे बोललं तर म्हणजे बोलतात ना इट हॅज नो एंड अशा गोष्टीसाठी. पुढे आपण ग्रीन कार्पेट लावू शकतो, खाली आपल्याला स्टाईल्स आपल्या वॉकिंग टाईल्स बदलू शकतो आपण. सर्वीकडे आजूबाजूला पॉट्स, हँगिंग पॉट्स, आपले इंडोर प्लांट्स. त्यानंतर आपल्या जर गरमीमध्ये एकदमच वाटलं की नाही कंडिशन तर AC बसवणं. पण ह्याला बजेट आपलं वेगळं जातं. मी तुम्हाला सरळ सांगतोय, आपला जो हॉल आहे त्याचे एरिया 20x15 अशी मिनिमम आहे. त्याला जो 2 टनचा AC लागतो आणि त्या 2 टन एसी लावायची गरजच नाही. त्या पाहुण्याला पंखे बंद करून झोपले होते. हा तेच मी सांगा. आता त्याला मम्मीने बोललं म्हणून त्यांनी 2 दिवस फॅन 0 लावलाय. 0. खरं सांगतोय मी, रात्रीची तर लावायचीच गरज नाही. रात्री तुम्ही बी प्रिपेअर्ड. ह्या इकडे थंडी आहे तर टॉवेल बोलतोय, स्वेटर आणि स्वेटर, कानटोपी, शॉल जे काही तुम्ही वापरत असाल तर घेऊन या. बेडशीट तर आम्ही दिलीच आहे. आम्ही तसं तर देखभाल करू तुमची, व्यवस्थित तुमची केअर करूच. पण तुम्ही सुद्धा असं इकडे थंडी आहे या महिन्यात सगळं प्रिपेअर होऊनच या. आपण कसं असं शिमला उटीला कसं जातो आपण तर प्रिपेरेशन करून जातो तसं. आणि तुमची औषधं असेल तर औषधं सर्व घेऊन या. आणि जे तुमचं रेग्युलर रुटीन मध्ये जे इम्पॉर्टंट आहे ते तुम्ही घेऊन या, कॅरी करून या. जसं तुमचं समजा पाठ दुखत असेल तर पाठीचा पट्टा घेऊन या. म्हणजे मी असं एक्सप्लेन करतो की बाबा अशा गोष्टी असतात. तरी मी कशी औषधाची पिशवी घेऊन जाते सगळीकडे. आणि तुम्हाला ते पण सांगतो, ते 2 माणसं आली होती ना तेव्हा ना आपल्या शेल्फवरती जे विंडोचा मोठा शेल्फ, मोठा बारी ठेवली मी तिकडे. त्यांनी पहिला डब्बा जर काढला ना तो औषधाचा डब्बा काढला.
म्हणजे मी तुम्हाला त्यावरून मी एक एक्झाम्पल दिला असा की तुम्ही काही गोष्टी विसरू नका. आणि मग त्यानंतर सर्व डे स्पेंड झाले व्यवस्थित. थर्ड डेला त्यांना मी स्वतः रेल्वे स्टेशनवर त्यांना ड्रॉप करायला गेलो. ड्रॉप केला, त्यांना फीडबॅक विचारला परत की कैसा था, बहुत अच्छा था. ते बोलते इतना अच्छा था कि अभी हम लोग नेक्स्ट टाइम हमारे फॅमिली को लेके आएंगे. असं बोलणं कस्टमर वॅन बिकम्स अ रिपीट कस्टमर दॅन द बिझनेस, म्हणजे त्या बिझनेसला सक्सेसफुल बिझनेस म्हणतात. न्यू कस्टमर तर आपल्याला घ्यायचेच आहेत, बरोबर ना, पण एका एक्झिस्टिंग कस्टमरला रिपिटेटिव्ह कस्टमर बनवणंच हे आपलं सक्सेस आहे. तर असं बोलणं, फोटो काढणं, एन्जॉय करणं, मी नसतानाही घराला बघणं प्रॉपरली, तर ते वाटतं की आपण काहीतरी बनवलेलं आहे. तर आय गेस जो रिलॅक्सेशन फिलिंग आणि असं पण नाही की ते नव्हते, ते गाण्याचेही शौकीन होते. रात्री स्लो आवाजात गाणेही ऐकत बसले होते आतल्या रूममध्ये, एकदम मस्त एन्जॉय करत होते. आणि मी तर सांगू खूप झोपा काढत होते. हा, लिटरली चांगलेच झोपा काढत होते. जर आता जायची वेळ झाली असं नाही की मला रूम खाली करायचा होता म्हणून, मी तर बिंदास त्यांना झोपायला येतो. पण त्यांची ट्रेनच्या ऑलमोस्ट 1 तास, आता इकडून आपला अर्धा तास आहे म्हणून काय नाही, दुसरीकडे कुठे राहायला गेला तर 2 तास अगोदर निघायला लागतं. आपल्याकडून काय 1 तास अर्धा तासामध्ये पण मी तुम्हाला सोडू शकतो. ते झोपूनच गेले. मी बोललो आपको जाना नहीं है क्या? बोला हाँ जाना है, काम है हमारा कल. तर एवढे गाढ झोपले. बोलते नींद बहुत अच्छी आई हमें, एकदम लाइफ मतलब ऐसा लगा की बहुत आराम मिला. तर आम्ही सर्व तुमच्याशी डिटेल शेअर केलं, जे त्यांनी एक्सपिरियन्स शेअर केला होता आमच्याशी, म्हणजे जे आम्ही अनुभवलं. तर तुम्हालाही कसं वाटलं सांगा. आणि बुकिंगसाठी व्हॉट्सअप नंबर दिले तर व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. काय क्वेश्चन्स डिटेल असतील तर आम्ही त्याच्यात शेअर करू, आणि कन्व्हर्सेशन त्याच्यातच व्हॉट्सअपच्या मेसेजेसवरच होईल. तर अजून काय सांगायचं आपल्याला? लवकरात लवकर बुकिंग होऊ दे, जास्त बुकिंग होऊ दे. आम्हाला अपेक्षा आहे की तुम्ही नेहमी आमच्याकडे येत जाल. हां, आणि बाकी जे प्रोसिजर्स आहे ते मी करतच राहणार, अपडेट मी करतच राहणार, आणि ट्राय करणार की जेवढं फॅसिलिटी तुम्हाला देता येतील सर्वच ठेवू, जसं कॅरम, झुला, बाकी काय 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 जेवढं होईल ते मी फुल ट्राय करणार. पण हळूहळू करणार. आणि तुम्हाला सांगतो, हे जे रेट जे सुरुवातीला ठेवले आहेत ते आम्ही व्यवस्थित आणि नॉर्मलच ठेवलेले आहेत. ह्याच्यावर जेव्हा टॅक्सेस अप्लाय होतील, जेव्हा ऑफिशियल सर्व लागेल ना, तर हे जे रेट्स ऑफिशियली वाढणार. 2000चे रेट्सना टॅक्स लागून 400 रुपये टॅक्स लागतोच, तर 2400, 2200 त्याचा टॅक्स लागून 2700-800 होणार. पण ते टॅक्स सध्यापुरती नाही, म्हणून आपण ह्याचा रेट आपण एन्जॉय करू शकतो. आणि मी तुम्हाला सांगेल, ॲज अ फॅमिली मेंबर तुम्ही राहिला आहे आमच्याकडे, आणि आम्ही तुम्हाला एका फॅमिलीसारखं ट्रीट करू एकदम व्यवस्थित. म्हणजे जाईपर्यंत तुम्ही एकदम खुश राहाल. हे जे आम्ही तुम्हाला स्पेशली, मी तर तुम्हाला गॅरंटी देतो, मम्मी आणि काजल तर आहेत तसे, तर आम्ही तुम्हाला सर्वांसाठी तुम्हाला सर्वांना मोस्ट वेलकम तुम्हाला. तर बुकिंग नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, बुक करा. आणि फक्त व्हॉट्सअप टेरेस बुकिंगसाठीच हा नंबर यूज करा. आणि व्हिडिओ आणि ब्लॉग कसं वाटला आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.